माझं नाव संदीप गंगाधर महाले. मी मालेगाव इथून आलो होतो. मला सर्दीचा खूप त्रास होता. मला ऑपरेशन सांगितलं होतं. मग मी फेसबुकला यांची जाहिरात पाहिली आणि इथं आलो तर मला 2-3 खेपमध्ये 80-90% फरक पडलेला आहे. काय काय आणि त्रास होता तुम्हाला? मला सर्दीचा त्रास होता, नाक खूप जाम होतं, पोटाचा थोडा ऍसिडिटीचा त्रास होता आणि या सरांकडे आल्यामुळे मला भरपूर फायदा मिळालेला.